एकदम छान वातावरण आहे गावचं. थोडा थोडा पाऊस पडतो आहे. तुमच्याकडे सुद्धा पाऊस पडत असेल तर कमेंट करून सांगा पाऊस आहे म्हणून. आमच्या इकडे खूप पाऊस पडतो आहे. फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहे. इकडे आमच्या गावामध्ये एक खूप प्रसिद्ध मंदिर आहे वर्सोई मातेचं. तर त्या मंदिरामध्ये तर पाऊस पडतो आहे थोडा थोडा, एकदम रिमझिम रिमझिम पाऊस पडतो आहे. आणि यश आणि मी मंदिरामध्ये चालले आहे. तर तुम्हाला मी पुढे मंदिर दाखवते. अजून थोडंसं लांब आहे मंदिर. तर इथे दरवर्षी खूप मोठी यात्रा भरते आणि या मंदिरामध्ये घागरसुद्धा निघते. इथे समोर आहे डोंगर वर्सोई मातेचा. त्या डोंगरावर सुद्धा छोटं मंदिर आहे आणि ते मंदिर खूप वरती आहे, त्यामुळे एवढ्या वरती यात्रा वगैरे भरवता येत नाही. त्यामुळे इथे खाली मोठं मंदिर बांधलेलं आहे. तर समोरचा डोंगर मी दाखवते तुम्हाला. तर हा आहे डोंगर. इथे एक छोटं मंदिर आहे. मंदिरात आलो आहे, पण मंदिर बंद आहे. कारण आता लॉकडाऊनमध्ये मंदिर सगळे बंद आहे. कोरोनामुळे सगळे इथले मंदिर बंद आहेत, गावची पण. तर नेक्स्ट टाईम जेव्हा आम्ही गावाला येऊ तेव्हा मी तुम्हाला हे मंदिरातला देव वगैरे सगळं दाखवेल. पण आता सध्या हे मंदिर बंद आहे. आता आम्ही परत चाललो आहे, यश आणि मी.